आयोगाने आज सायंकाळी 4 वाजता पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेत राज्यातील 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची घोषणा केली आहे। राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि त्यात सर्व जिल्हा परिषदांच्या पंचायत समित्या अशांच्या ह्या निवडणुका होणार आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्याही जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या 50 जागा आणि जिल्ह्यातील पंचायत समित्यांच्या 100 जागा अशा 150 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे। यासाठीची आचारसंहिता आजपासून सुरू झाली आहे। प्रत्यक्ष निवडणूक ही 5 फेब्रुवारीला होणार आहे आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी होऊन याचा निकाल जाहीर होणार आहे। यासाठी 16 जानेवारी ते 21 जानेवारी या कालावधीत अर्ज दाखल करण्याची तारीख आहे। त्यानंतर 12 जानेवारी या दिवशी अर्जांची छाननी होणार आहे आणि अर्ज मागे घेण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो 27 जानेवारी हा अंतिम दिनांक आहे। त्यानंतरच प्रत्यक्ष किती उमेदवार या सर्व पदांसाठी रिंगणात आहेत हे आपल्याला समजणार आहे। अंतिम उमेदवारी व चिन्ह वाटप याच दिवशी होणार असून मतदान हे 5 फेब्रुवारीला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या कालावधीत होणार आहे। तर मतमोजणी 7 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे। आपल्याला सर्वांना माहीतच असेल, तब्बल 3 वर्ष 18 महिने आणि साधारण 19 दिवसांनी आपल्याला प्रत्यक्ष अध्यक्ष या जिल्हा परिषदेसाठी मिळणार आहे। एवढा कालावधी हा प्रशासकीय कालावधी गेलेला आहे। ज्या दिवशी 7 फेब्रुवारी या दिवशी मतमोजणी होणार आहे हा शनिवार आहे आणि 8 फेब्रुवारी हा रविवार आहे। त्यामुळे नवीन अध्यक्ष जो आहे तो 9 फेब्रुवारीला बसण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे 9 फेब्रुवारीपर्यंत या सर्व कालावधीला 3 वर्ष 18 महिने आणि 19 दिवस एवढा कालावधी होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला अध्यक्ष मिळणार आहे। यापूर्वीची जी निवडणूक झाली होती ती 2017मध्ये निवडणूक झाली होती। या निवडणुकीमध्ये नारायण राणे यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाने सत्ता काबीज केली होती। त्यानंतर 2019मध्ये नारायण राणे यांनी काँग्रेसला रामराम करून ते भाजपामध्ये गेले होते आणि त्यानंतर 19पासून 2022पर्यंत ही भारतीय जनता पक्षाची सत्ता या ठिकाणी होती। 22मध्ये संजना सावंत या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, ह्या अखेरच्या अध्यक्षा ठरल्या। त्याच्यानंतर आतापर्यंत मगाशी म्हटल्याप्रमाणे 3 वर्ष 18 महिने आणि 19 दिवस यानंतर आपल्याला नवीन जो कोण अध्यक्ष बसणार आहे तो आपल्याला अध्यक्ष मिळणार आहे। ज्यावेळी 2017मध्ये निवडणूक झाली होती त्यावेळी काँग्रेसचे एकूण 27 सदस्य निवडून आले होते, तर शिवसेना 16 आणि भारतीय जनता पक्षाचे 6 सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 1 अशी ही संख्या होती। त्यामुळे त्यावेळी नारायण राणे यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाची सत्ता होती। त्यानंतर 2019मध्ये राणेंनी काँग्रेस पक्ष सोडला आणि पुढचे 4 महिने हे स्वाभिमान पक्षाची सत्ता या ठिकाणी होती आणि स्वाभिमान पक्षाच्या अंतर्गत जिल्हा परिषदेचा कारभार चालू होता। हा तब्बल 4 महिने होता। त्यानंतर डिसेंबर 2019 नंतर नारायण राणे हे भारतीय जनता पक्षामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता आली। भारतीय जनता पक्षात नारायण राणे जाताना काँग्रेसचे जे 28 एकूण सदस्य होते त्यापैकी 24 सदस्य प्रत्यक्ष राणेंसोबत भारतीय जनता पक्षामध्ये गेले होते, तर उर्वरित 3 सदस्य हे त्याच ठिकाणी काँग्रेसमध्ये तसेच थांबले होते। त्यानंतर राणेंसोबत त्याच वेळेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो एक सदस्य होता तोही भारतीय जनता पक्षामध्ये राणेंसोबत आलेला होता। त्यामुळे डिसेंबर 2019 नंतर हे जे बलाबल होतं ते भारतीय जनता पक्षाचं एकूण 31 एवढं होतं। यामध्ये भाजपामध्ये नारायण राणे आल्यानंतर 24 एवढे सदस्य त्यांच्यासोबत आले होते। भारतीय जनता पक्षाचे 6 आणि राष्ट्रवादी 1 असे एकूण 31 सदस्य ही अशी संख्या बलाबल होतं आणि शिवसेनेची 16 होती तशीच आणि काँग्रेसकडे 3 असं हे
संख्याबळ जिल्हा परिषदेमध्ये होतं. आता निवडणूक तब्बल जवळजवळ म्हणजे 4 वर्षांनी ही निवडणूक होत आहे. त्यामुळे इच्छुकही भरपूर आहेत. सर्व पक्षांकडे इच्छुक खूप आहेत. भारतीय जनता पक्षाकडेही आत्ता इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्याचप्रमाणे शिंदे सेनेकडेही इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे ह्या दोन्ही पक्षांमध्ये इच्छुकांची संख्या फार मोठी असण्याची शक्यता आहे. आणि आता हे सर्व नेते मंडळी ह्या सर्व इच्छुकांना त्यांचं समाधान करून प्रत्यक्ष ह्या सर्वांना कसं काय शांत करतं हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता एवढ्या कालावधीनंतर ही निवडणूक लागल्यामुळे आतापर्यंत जे सर्व कार्यरत असलेले कार्यकर्ते आणि आता यापूर्वीही जे सदस्य म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी काम केलं आहे, सभापती म्हणून काम केलं आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष असू दे किंवा उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे, त्याचप्रमाणे पंचायत समितींचे सभापती म्हणून काम केले, उपसभापती म्हणून काम केले, विषय समिती सभापती म्हणून काम केले, असे सगळे मिळून आता या निवडणुकांसाठीही पुन्हा इच्छुक असतील हे निश्चित आहे. आणि आता यानंतर ही जी निवडणूक झाली की ह्या निवडणुकीनंतर निश्चित कोणाची सत्ता येणार हे आपल्याला पाहायला मिळेल. मात्र आत्ता महानगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळी शिंदे शिवसेना आणि भाजपा यांनी स्वतंत्र या निवडणुका लढल्या होत्या. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या स्वतंत्र लढणार की एकत्र येऊन महायुतीने लढणार हे पाहावं लागणार आहे. मात्र हे सर्व जरी असलं तरी सर्व जिल्ह्यातील जनतेला ह्याचा आनंद आहे की तब्बल सुमारे 4 वर्षानंतर आपल्याला पुन्हा आपला लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदेमध्ये बसलेले मिळतील. आणि ह्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जी काय रखडलेली आतापर्यंतची कामं आहेत ती पूर्ण होऊ शकतात असा त्या सर्वांना विश्वास आहे. आणि ह्या सर्वासाठी आपल्याला 7 तारीखपर्यंत वाट पाहावी लागेल एवढं निश्चित. लहू माडेश्वर, कोकण 7 लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरी.